हा बघा दुकानातली मिठाई वाटता की नाही? होय होय एक नंबर चकाकी तर सॉलिड. तर ह्या रक्षाबंधनला होऊनच जाऊ दे नाही हो. हो मस्त स्वस्त पौष्टिक साखरेपेक्षा गुळ बरा. ची वडी पण बर्फी वाटतात. नारळ बर्फी बोलूया काय? हो नारळाची बर्फीच. नारळाच्या वडीत घालतो नारळ, नारळाच्या वडीत घालतो नारळ आणि नारळाची केली काप आणि शांतारामराव वडिलांसारखे हर चूक करतात माप. खरंच करतात पोटात घालतात. चुका कोणाच्या हातून नाही होत, त्यांची मी करते, माझे ते करतात. मग जास्त चुकतात ते. असं कोण बोलीत काय मी जास्त चुकतंय? नाही ना. मग नारळाचं काप आणि कोकण एकत्र. तुम्ही याच्या अगोदर साखरेत घातलेली नारळाची वडी दाखवली. आज कुठली दाखवायची? आपली पौर्णिमा चाकरमानी गेले की त्यांना ती मिठाई नेतात त्याच बॉक्स मधून नारळाची कापा देतात, म्हणजे ती साखरेची. गुळाची कापा पण कोणाकोणाक नाही जमत, ती आज कापा आपण परब किचन मध्ये करतो. पण ती नारळी पौर्णिमा स्पेशल. बरोबर नाही? मिठाई म्हणून भावाक सुद्धा खाऊ देऊ शकतात. गावची कोकणची मिठाई हीच नारळाची कापा. घालूया गुळ आणि बनवूया नारळाची कापा. चला करूया सुरुवात. त्या नारळाच्या कापांच्या कमेंट मध्ये बरेच जणांनी सांगितल्याने होता की आमका गुळाची पण नारळाची कापाची वडी दाखवा. ती आज दाखवतो, पण जरा कशी आपण मिठाईवाल्याच्या दुकानात भेटता ना नारळाची वडी तशी दाखवतो. कारण माझी ना साखरेची कापाची वडी ना थोडीशी चुकता, कधीच ती सेट होणार नाही. म्हणजे कापूक गेला की त्याचे तुकडे अगोदरच तोंडात जाऊच्या अगोदर हातातच तुकडे होतात. म्हणून पूर्ण टिप्स लक्षात ठेवून नारळाची कापा जर केलास ना तर ते व्यवस्थित आहे. नारळ घेण्यापासून नारळ कसं घ्यायचो ही मी त्या नारळाच्या वडीमध्ये पूर्ण टिप दिलंय. लिंक देतोय. हा त्याची लिंक खाली सरोज देता. मी सरोजच सांगते, ताच देता, मी काय खाली देत नाही, ताच लिंक देता आणि मग तुम्ही वाचा आणि बघा म्हणजे कशी नारळाची वडी. आता ह्या सांगताना माझी फसतात, मग ती किती फसतात, मग ती पूर्ण टिप्स त्या नारळाच्या वडीत दिलेली आहे, ती आवर्जून जाऊन बघा. आता गुळाची वडी न फसली म्हणजे झाला. चला आता करूया सुरुवात. पहिली कढई. कढई तर व्हायची झटपट आणि थोडक्या साहित्यात होता आणि मस्त होता. आणि ह्याची मिठाई म्हणून तुम्ही वापर करू शकता. दुसऱ्या दिवशी भावा खाऊ. ही चांगली 8-15 दिवस राहता. आणि किती माणसांसाठी तरी ह्याचे किती कापा पडतले सांगा? आता अंदाज नाही, कारण मी कधी पण मोठ्या नारळाचे केलेले. हे 2 वाटी खोबरा घेतलाय रेसिपीसाठी आणि 1 वाटी गुळ. या प्रमाण लक्षात ठेवा. 2 वाटी जर तुमचा नारळाचा खोबरा तर त्याला 1 वाटी गुळ घ्यायचा. चला बघूया किती होतात ते मोजून दाखवूया. हा ती तुमच्या थिकनेस वर. आता गेल्या वेळेस मी पातळ केलेलं आहे, ह्या वेळेस थोडी मिठाई एवढी जाड ठेवतले, त्यामुळे बघूया आता किती होतात. चला तर आपला कढई तापता तोपर्यंत मी तुमका साहित्य दाखवते. ह्या बघा, हे अर्धा चमचा तूप मी आता कढईत टाकते. आता ता वितळता तोपर्यंत आपण साहित्य बघून घेऊया. हे 2 वाटी आपण ओलो नारळ घेतलो. मी आपल्या आडाळ्यावर किसून घेतलंय. अगदीच तुमका नाही आडाळो असतात आणि तुमका नाही जमत तर सरळ मिक्सरला तुकडे करून लावलास, असं बारीक केलास तरी चालत. त्याच्याबरोबर 1 वाटी गूळ घेतलंय मी. 2 वाट्यांका 1 वाटी गूळ. तुमका कमी गोड जास्त हवा तर कमी जास्त करू शकतास. हे मी काजूचे तुकडे, आपलो गावचो सुको मेवो, आणि ही वेलची 7-8 वेलची अशी बारीक लाटण्याने ठेचून घेतले. आधी आपण तूप तापला ना त्याच्यावर गूळ घालून घेऊया. गुळाची चहा आटवली. आणि गुळामध्ये ना आपण गूळ कापूनच घ्यायचा म्हणजे पटकन मेल्ट होता. ह्या मी कापून घेतलंय गूळ आधी चिरून. तर ह्यो चमचो नाही घेत आहे. आणि गॅस बारीकच ठेवायची, की त्या तर बारीक गॅस ठेवली ना तर गूळ लगेच काळा नाही होणार. हे बघा, मी गूळ चिरून घेतले म्हणून गूळ लगेच मेल्ट झाला. सेंद्रिय गूळ. ह्याच्यामध्ये 1-2 चमचे तुम्ही पाणी पण घालू शकतास, म्हणजे तुमका अगदीच वाटत असत तर. मी नाही घालत, मी असाच करते. आता गूळ आपला सगळा मेल्ट झाला. आता त्याच्यात आपण ह्या खवलेला खोबरा घालून घेऊया 2 वाटी. आणि गॅस बारीकच ठेवायची, मोठी करायचीच नाही. बारीक गॅसवर सगळा ह्या बारीक गॅसवर. ह्या वडीत काही जास्त वेळ नाही लागत, फक्त बारीक गॅसवर. ह्या आपण आता 4 मिनिटं तरी परतून घेऊया. गाडी चालवताना गाडी चालवत मस्त ताट आहे हो. ही जुनी ताटा असतात गावी होत. आता आम्ही 6 महिने होतो ना तर नार्वेकरांच्यात अशीच ताटा होती. त्यांनी बघितल्यानी असणार मोदकाच्या रेसिपीत,
बाकी गावी जे आम्ही भाज्यांची रेसिपी त्यात अशीच ताटा. पण हे ही ताटं- ताटाचा उपयोग काय माहितीये, ह्या काट असल्यावर आपल्या एकदा हातीचा खोबरा म्हण पीठ म्हण असला तर असा करूचा लागता. म्हणजे काय चमचो घेऊची गरज नाही. शॉर्टकट आहे 4 मिनिटापर्यंत. आता ह्याका तोपर्यंत ह्याका तूप लावता सरोज. हा तोपर्यंत तूप हा लावून आपल्या घेऊया. हा वडी सेट करूच्या ह्या ताटात, मग ह्याका तूप लावून घेऊया. तोपर्यंत मी ह्या ढवळते, कारण ह्या ढवळतच राहूचा लागता. हा सोडला तर करप त्याला. येईल आता एका मोबाईल ऑन करून दे, मम्मी बोट लाव. आता हे बघा असं तूप घेऊया आणि एका 4ही बाजू कडेने सगळा नाही हो, म्हणजे चिटकाची नाही वडी. आणि तुपान सुगंध पण छान वास येतो. तेल नका लावा, सरस तूपच लावा, नाही तर वास येत वडीत आणि म्हणशात खवट वास येतो लो. नारळा आधी येताच, पण असं गुळ आणि वेलची घालून तो वास नाही येत. हा म्हणून तुम्ही पण तुपान निकाळता वडी, म्हणून तूप लावू खोया. बघा झाला असं छान. हे बघा असं 4ही बाजून तूप लावून घेऊया. तुपान रूप येता, जसं मी तुमका अगोदर पण सांगलंय. आणि वास पण येणार नाही, तेलान वास येतो हा. त्याच्यामुळे तुम्ही शक्यतो नाही, मी म्हणन आवर्जून तुपाचाच वापर करा. आता ढवळेपर्यंत त्यांनी तूप चोळून घेतले. आणि तूप चोळायचं कारण कित्या, आपली वडी आहे ती लगेच निकाळता हा शब्द नवीन तुमच्यासाठी. म्हणजे उकालता सहजरित्या निघते, शुद्ध मराठी. हे बघा असं मी पण तूप बघा असं ताटाचा उपयोग करून घेता, हाताचा तूप काढता. आमच्या गावची पोरं अशी खाते बघा, अशी जे ते. आणि ह्यात तूप जर नाही लावचं असत आणि तूप नाही आवडत कोणा माका पण नाही आवडत, मग त्यांनी बटर पेपर लावा, नाही तर तुमचं फॉईल पेपर लावा, त्याच्यावर वडी सेट होता. आता 4 मिनिटं होय तिली. आता मिश्रण जरा घट्ट मारूक लागला. एक नारळी पौर्णिमेनिमित्त गाणं तरी बोला. आता नारळाची वडी ना. आता नारळी पौर्णिमेचं गाणं नाही, माका रक्षाबंधनची गाणी येतात. हा बोला चला. चंद्र हा गगनी हसतो बघुनी, चांदण्या शिंपुनी देई छाया, ओवाळीते मी लाडक्या भाऊराया. मला वाटलं हे ओवाळीचं गाणं आहे की काय? नाही, रक्षाबंधनचं आहे. मी पहिल्यांदा ऐकलंय म्हणून. नाही, जुनं गाणं आहे. जुना ना भरपूर. तशी हिंदी पण गाणी आहेत भरपूर. भैया मेरे नको, राखी नको, के नको. बंधन कोणी. चला आता झालं का? हे मिश्रण बघा आता मस्त घट्ट झालं. तू कॅमेरा घेऊन ये जा. हा, थांबा. आता हे ताट काय करू? थंय ठेव. मला वाटलं याच्यात तुम्ही वाढून देताना जेवण नको नंतर ना. चला ठेवूया. हे बघा मिश्रण आता आपली कढई सोडूक लागला आणि एकटाई होऊक लागला. म्हणजे असं गोळो एकटाई होऊक लागलो, म्हणजे आपला 4 मिनिटात ह्या मिश्रण बरोबर झाला. बरोबर झालं ना. असं झालं पाहिजे. सरोजने पूर्ण ताटाक तूप लावल्या ना, पण मी ही वडी पूर्ण ताटाक नाही, जेवढी होईत माका अशी जाडी जरा ठेवची हा, म्हणून मी थंयच्या थंय त्या भागातच घेऊन थापतलंय. आता मी गॅस घालवते. ह्या बघा अशी कढई आपसूक सोडूक होया, मी चमच्यान ढकलतच नाही. बघा असा समजायचा की आपला मिश्रण कापांचा तयार झाला. आणि कढईत पण काय नाही डसला. कोण म्हणा त्याच्यात नारळाचे कापांचा मिश्रण तयार केला. मी आता नाही म्हणायचं. आता ह्या मी जरा चमच्यानंच असा सोयन करून घेतोय. नंतर आपण एक वाटी घेऊया. जर असा तूप चोळलंय आणि ह्या वाटीने आता सोयन करते. एवढी जाड? हो, जाडच करूची, आपली मिठाई सारखी करूची. त्रिकोणी कापा नाही करतलं, एवढी चौकोनी मिठाई. जरा गरम हा, नाही तर हातीनच थापलं असते, पण हातीची बोटांची रेषा येतली. हे सुको मेवा असं दाबून घेतले बघा, किती मस्त दिसताना वाटताना मिठाई. जरा मिश्रण कोमटाचा तोपर्यंतच आपण ह्याचे काय करायचे, तुकडे पाडून घ्यायचे सांगितल्याप्रमाणे जाडसर. हां, अशा आधीच पाडून घेतले ना की आपली वडी पटकन निघता. सुगंधान वाटता की आता उचलून खावी, पण थोडी सेट होक वया. थंड झाली की आपसूक उचलतली. हिंदी गाण्याबरोबर निकलतली. आता आपली थंड झाली हा. झिलक माझ्या थार नाही वयता. मम्मी कधी बर्फी देते. आपली बर्फी, नारळवडी, काय पाहिजे ते बोला. हा बघा, दुकानातली मिठाई वाटता की नाही? होय होय, एक नंबर. चकाकी तर सॉलिड. तर ह्या रक्षाबंधनला होऊनच जाऊ दे नाही हो. हो,
मस्त स्वस्त पौष्टिक हा. साखरेपेक्षा गुळ बरा. ची वडी पण बर्फी वाटतात. नारळ बर्फी बोलूया काय? हो, नारळाची बर्फीच जी आपली मिठाईवाल्याकडे गावतात ती. ह्या मिठाई जास्त काय नाही. आमचं 20 रुपयाचं नारळ, 20 रुपयाचा गुळ आणि 10 रुपयाचं ह्यो सुकोमेवो, तेवढाच खर्च. 50 रुपयात 200 रुपयाची मिठाई तयार. अर्धा चमचा तुपात. अरे हो हो, तूप तूप रवलं. अर्धा चमचा तूप, जास्त तूप लागला नाही काय तर ताटाकच आहे ना पाचल्यानंतर. आणि काय ना दूध पावडर, ना माओ, ना तांदळाचा पीठ. कशी वाटली ही ट्रीट? मी म्हणणार होते अशी कशी ही ट्रिक. मस्त अशी मिठाई तयार झालेली आहे. म्हणजे आपले गुळाचे कापा. एका जर त्रिकोणी आकारात कापला असतंच तर आपले गुळाचे कापा झाले असते. पण आम्ही जरा रक्षाबंधन स्पेशल ना, मग मिठाईचो आकार. काय मस्त लागता म्हणून तोंडात टाकल्या टाकल्या विरघळली. ही 7-8 दिवस तरी खराब होणार नाही नारळाच्या वडीसारखी. हा, बाहेर तुमच्या रवतली ही म्हणजे 10-12 दिवस तुमची बाहेर व्यवस्थित रवतली. काय होता नाही, फक्त तो खोबरा तसा सुक्या एकटे होय. 4-10 मिनिटं, 4 ते 5-6 मिनिटं तुम्ही नक्की भाजा आणि ही वडी करून बघा. नारळी पौर्णिमेक पौर्णिमेक बाहेरची मिठाई नाही, अशी लॉकडाऊन स्पेशल. सगळ्या सरकारने लॉकडाऊन उठवला तरी पण लॉकडाऊन मध्ये काय करणार, नारळ असता गुळ असता करा. तर अशी नारळाची वडी नाही तर बर्फी, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणू शकता. ती तुम्ही ह्या रक्षाबंधन नाही तर नारळी पौर्णिमा करून बघा. खाली कमेंट मध्ये सांगा. नुसती नारळी पौर्णिमेक नको, कधी वाटली तुमका खाऊची इच्छा झाली, गुळ खोबरा असला, नारळ आपल्याकडे इले जास्त तर करा. आणि ही रेसिपी फॉलो करा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चॅनलवर परत येऊन अशी नवीन नवीन रेसिपी बघू विसरू नका. हा, आणि सगळ्यात महत्वाचा नेहमी हसत राहा. हसूक पैसे लागत नाही. आणि तुमका कोणत्या रेसिपी होय ते सुद्धा सांगा, कमेंट मध्ये सांगा. खात रवा. नवीन नवीन व्हिडिओ साठी आणि रेसिपीसाठी परब किचन पाहत रहा. धन्यवाद.